नमस्कार मित्रांनो, डिजिटल प्रीतम मध्ये तुमचं स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की डोमेन नेम काय असते। तर डोमेन नेम काय असते याबद्दल संपूर्ण माहिती मराठीमधून जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहू शकता। मित्रांनो, एक चांगल्या प्रकारचा डोमेन नेम आपण कसं निवडावं, कुठून निवडावं आणि ते निवडताना काय काय दक्षता घ्यायला हवी ह्या गोष्टी सुद्धा यामध्ये पाहणार आहोत। तर व्हिडिओ पूर्ण पहा। व्हिडिओला सुरुवात करण्यात एक विनंती, आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस केल्यावर लाईक सुद्धा करायला विसरू नका। तर पाहूयात की डोमेन नेम म्हणजे काय। तर मित्रांनो, डोमेन नेम म्हणजे एक वेब ॲड्रेस, जसं की www.pritamsonone.com। तर हा एक माझा वेब ॲड्रेस आहे। परंतु डोमेन नेमची संकल्पना काय आली, तर आधी काय असायचं की जो काही वेबसाईटचा आयपी ॲड्रेस असायचा त्यामार्फत आयपी कनेक्ट करून वेबसाईट ही लॉग इन केली जायची। मात्र त्यामुळे आयपी ॲड्रेसेस लक्षात ठेवणं खूप अवघड जात होतं। जर एक्झाम्पल घ्यायचं झालं तर जो एक होम आयपी असतो तो म्हणजे 127.0.0.1। तर अशा प्रकारचे वेब ॲड्रेसेस असायचे। याला एका एक्झाम्पल वरून आपण समजू शकतो की जर तुम्हाला 10 गावांचे पिन कोड लक्षात ठेवायला सांगितले आणि त्याच जागी त्या 10 गावांचे नाव लक्षात ठेवायला सांगितले तर निश्चितच आपल्याला नाव लक्षात राहतात। तर तशाच प्रकारे हे डोमेन नेम सिस्टीम असते। तर आता डोमेन नेम कशामुळे आयपी ॲड्रेसला कनेक्ट होतात, तर ते होतात डोमेन नेम सिस्टीम यामुळे। तर डोमेन नेम सिस्टीम म्हणजे DNS हा शब्द तुम्ही ऐकला असेल किंवा नसेल, तर जर तुम्ही भविष्यात कधीही ब्लॉगिंग सुरू करत असाल, वर्डप्रेस करा किंवा ब्लॉगरवर करा, परंतु अशा वेळेस तुम्हाला DNSची आणि नेम सर्व्हरची आवश्यकता नक्कीच पडते। तर DNS म्हणजेच डोमेन नेम सर्व्हिस, जी आपल्या डोमेन नेमला आपल्या आयपी ॲड्रेस सोबत कनेक्ट करते। त्यामुळे डोमेन नेमचा हा एक जो काही आहे तो महत्त्वपूर्ण पार्ट आहे। त्यानंतर पाहूयात की डोमेन नेम कशा प्रकारचे आपण घ्यायला हवे, त्याचं एक्सटेन्शन काय असायला हवं, त्याची लांबी काय असायला हवी, म्हणजे त्यामध्ये एकंदरीत कोणकोणते की पॉइंट्स असायला हवे। तर डोमेन नेम सिलेक्ट करताना आपण सर्वात आधी बघावं की ते डोमेन नेम इझिली मेमरेबल असावं, म्हणजेच ते सगळ्यांना लक्षात राहील अशा प्रकारचं ते डोमेन असायला हवं। मग त्यासाठी तुम्ही काय करू शकता की एखादं शॉर्ट डोमेन निवडायचं, म्हणजे 2 वर्ड झालं, 3 वर्ड झालं, म्हणजे 2 ते 3 शब्दाच्या आतमधलं जर डोमेन असलं तर ते समोरच्या युजर्सला लक्षात ठेवायला सोपं जातं। आणि त्याच जागी जर तुम्ही एखादं लॉंग टेल डोमेन निवडत असाल तर ते लक्षात ठेवायला निश्चितच अवघड जातं। मित्रांनो, जर तुम्हाला ब्रँडेबल डोमेन नेम हवा असेल तर तुम्ही सिंगल वर्ड सुद्धा निवडू शकता। परंतु सिंगल नेमचे डोमेन नेम मिळणं हे सध्या स्थितीत इम्पॉसिबल सारखंच झालेलं आहे, कारण सिंगल नेमचे मॅक्झिमम डोमेन्स हे बुक केले गेलेले आहे। त्यामुळे मिनिमम आपल्याला डबल नेमचं किंवा डबल वर्डचं डोमेन हे मिळू शकतं। तर अशा प्रकारे तुम्ही डोमेन निवडू शकता आणि ते निवडताना आपल्याला वेगवेगळे एक्सटेन्शन पाहायला मिळतात। जो बेसिकली मोस्ट पॉप्युलर आहे ते म्हणजे .com, त्यानंतर .in जे इंडियाचं एक्सटेन्शन आहे, आणि यानंतरही बरेच एक्सटेन्शन आहेत। TLD म्हणजे टॉप लेवल डोमेन म्हणजेच हे एक्सटेन्शन। यामध्ये वेगवेगळ्या निशसाठी वेगवेगळे जे TLDs आहेत ते अवेलेबल आहेत। फॉर एक्झाम्पल जर एज्युकेशनसाठी हवं असेल तर .edu आपण वापरू शकतो। त्यानंतर जर आपल्याला इंडियासाठी स्पेसिफिक कंट्री स्पेसिफिक डोमेन हवं असेल तर आपण .in वापरू शकतो। कमर्शियल पर्पजसाठी हवं असेल तर आपण .com वापरू शकतो। आपले ऑर्गनायझेशन असेल तर .org वापरू शकतो, आणि यासोबत अजून बरेच काही डोमेन नेम आहेत। तर अशा प्रकारे आपण डोमेन नेमचा एक्सटेन्शन हे निवडू शकतो। परंतु जर माझं रिकमेंडेशन म्हणाल तर मी .com हे मोस्टली तुम्हाला रिकमेंड करीन। ते का बरं, तर आपल्याला डोमेन नेम म्हटलं की एकच लक्षात येतं की डोमेन नेम पुढे .com लागायला हवं। त्यामुळे डोमेन नेम मध्ये आपण .com किंवा मग .in या दोन व्यतिरिक्त मला वाटत नाही की दुसरं कोणतं आपण निवडावं। तर अशा प्रकारे आपण डोमेन नेम हे घेऊ शकतो। तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला डोमेन नेम म्हणजे काय असतं हे नक्कीच समजलं असेल। या व्यतिरिक्त तुमचे जर डोमेन नेम संदर्भात काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये अवश्य सांगा। यापुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की डोमेन नेम हे आपण कुठून खरेदी करायला हवं आणि ते आपण कशा प्रकारे खरेदी करू शकतो। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच। व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा। तुम्हाला सुद्धा जर ब्लॉगिंग, डिजिटल मार्केटिंग, यूट्यूब याबद्दलच्या टिप्स मराठीतून हव्या असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।